कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, आज आपण जाणार आहोत दामोदर हॉल नाट्यगृहामध्ये। आज नमन आहे अभिलाषा क्रिएशन मुंबई निर्मित बहुरंगी नमन पाहायला आपण जाणार आहोत। तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा। चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया। सारा विश्वाचा आराध्य दैवत विघ्नहर्ता गणराया, या विघ्नहर्ता गणराया त्यांनी वचन करून आमची ग्रामदेवता आई कौलादेवी, आई करंटादेवी यांच्या चरणी हीन होऊन रंगदेवता कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी होता। आणि या महाराष्ट्राच्या चिंतनात विजन करून शिवाजी महाराज यांना मानाचा मुद्रा केले। अभिनंदनाचे नाट्य सेमिनारी सहर्ष सांगत आहोत। सदस्यांना दिली जातात बहुरंगी गमन अर्थात कोकणचे खेळे, अर्थात कोकणचे खेळे। शिव पार्वतीच्या शिव पार्वतीच्या श्री गणराया रंग भरून फेरणाला गणराया रंग भरून फेरणाला। पार्वतीच्या श्री गणराया रंग भरून फेरणाला गणराया रंग भरून फेरणाला। पार्वतीच्या श्री गणराया रंग भरून
माझे मन माझे या सावळ्या विठोबाला रंग भरू वेदनाला गणराया रंग भरू वेदनाला